आम्हाला वोट द्या, पण आम्ही वोट टाकतो पण आमचं मत तुम्ही जाणत नाही। पण आम्हाला जागा जमीन दिली नाही, वडिलांनी इकत घेतली तर आणि ती सावली सरकार, तुम्ही आमच्याकडे बघा। सरकारचे कोणतेही प्रतिनिधी आमच्यापर्यंत पोहोचले नाहीत किंवा कोणत्याही मदत आमच्यापर्यंत पोहोचली नाही। आता कुठल्या देवाला जाऊ, आता कुठल्या मुलकाला शोधू, माझी पोरं बाळ रडतेत बाबा। लय लुस्कानी आमची झाली, आम्हाला वस्तीला आता जायला कुठं म्हटलं तर धारकोण सगळा झाला आमचा। जेवढ्या कुटुंबामध्ये जेवढी आमची घर आहेत त्या सरकारी एक तरी पण मुलाला नोकरी मिळालीच पाहिजे हक्कानं। पाटण तालुक्यात भूसकळहून काही गावांमध्ये खूप मोठी दुर्घटना घडली। काही ठिकाणी गावांना जोडणारा रस्ताही खचला तर नदी ओढ्यांवरचे पूल वाहून गेले। याला पाटण तालुक्यातील आरळगाव ही अपवाद नाही। या सर्व घटना आरळगावच्या लोकांनीही सोसल्या। गावाशेजारीच मृत्यूचं आमंत्रण देणारा भला मोठा डोंगर कडा उभा आहे, त्यामुळे तेथील लोक भीतीच्या छायेत राहत असून रस्ता व पूल वाहून गेल्यामुळे रुग्णाला डालीतून 15 ते 20 किलोमीटर चालत घेऊन रुग्णालयात जावे लागत आहे। लोकप्रतिनिधी किंवा प्रशासन तिकडे कोणीच फिरकले नाही, तसे संकट आल्यावर आम्हाला न्याय मिळणार का असा संतप्त सवाल तेथील ग्रामस्थ विचारत आहेत। आनंद प्रकाश सपकाळ राहणार आरळ सापोली। येणारा आमच्या गावाला जो रस्ता होता धाराशिव दिवशीपासून तो पूर्ण या जो अनिदृष्टी पावसामुळे पूर्ण वाहून गेला आहे। गावामध्ये पूल किंवा अनेक ह्याच्यामध्ये वाहून गेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला बाहेर जाण्यासाठी कोणताही मार्ग नाही आणि सरकारचे कोणतेही प्रतिनिधी आमच्यापर्यंत पोहोचले नाहीत किंवा कोणत्याही मदत आमच्यापर्यंत पोहोचली नाही। जे येत आहेत ते दिवशी किंवा चापोलीपासून परत जात आहेत। आम्ही कोयना धरणातून 1960 साली पुनर्वसन आमचं ह्या ठिकाणी केलं, परंतु आम्हाला कोयना पुनर्वसनकडून काही भेटलं नाही। जेही आजूबाजूला जी जमीन आहे ती आम्ही स्वतःच्या सोहखर्चाने खरेद करून तिथे आम्ही राहिलो। बघायला गेलं तर ह्या सुद्धा डोंगर आहे आणि सरकारने अजून पण 2-3 दिवस पावसाचं वातावरण सांगितलं, त्यामुळे आम्ही जीव मुठीत घेऊन राहावं लागतं। दिवसाचं पण जागावं लागतं, रात्रीचं पण जागावं लागतंय। तर आम्ही काय करायचं, आमचं कोणत्या तरी चांगल्या ठिकाणी पुनर्वसन हे केलं पाहिजे। सरकारला आमचा विनंती आहे की त्यांनी कोयनेतून आम्हाला इथं उठवण्यापेक्षा आम्हाला कुठल्या तरी चांगल्या ठिकाणी इथून चांगल्या ठिकाणी बसावं, नाही तर माळीण किंवा अजून महाडमध्ये जी घटना घडली ती घटना घडू नये म्हणून आम्ही ह्या ठिकाणी सरकारला एक निवेदन देत आहे की त्याने आम्हाला त्या पाटण तालुक्यामध्ये आंबेघर झालं, मिरगाव झालं, डोकाव वर सरकून बाजे, जसं ह्या गावांची परिस्थिती झाली तशी आमच्या आरळ गावाची परिस्थिती होऊ नये म्हणून आम्ही वेळेनं अधिकाऱ्यांना किंवा प्रशासनाला सांगत आहे की आमचं कुठेतरी चांगल्या ठिकाणी जेवढं लवकर करण्याचा प्रयत्न होईल तेवढं त्यांनी लवकर प्रयत्न पुनर्वसन करावं आमचं। ही सर्व ग्रामस्थांची आमची मागणी आहे सरकारकडे। माझ्या पोराबाळांचा अनुभव झालाय, खायला मिळणा, च्या पाणी मिळणा, वाट रस्ता बंद झाला, आता कुठल्या देवाला जाऊ, आता कुठल्या मुलकाला शोधू, माझी पोरं बाळ रडतेत बाबा। का सांगू तुला रे राजा, अरे आम्हाला पूर्ण तशी करा, माझी पोरं कुठेतरी उचलून कुठल्या मुलकाला न्या, मरायची आधी तर इथे एका जागेवर बसून पाणी मिळणा, वाण मिळणा, च्या मिळणा, आता कुठल्या मुलकाला जाऊ बाबा। माझी पोरं बाळ माझ्या सभोवत नाही तर डोंगर रासाळलं, पूल पडलं, आता हे कुठल्या रे राजा मुलकाला जाऊ, अरे का आम्हाला कुणी बघिना, आता का करू, गुरढोर बांधून घरात आहेत, आता कुठं जाऊ। सुशीला पवार, आमची इकडं काय परिस्थिती झाली, गुराढोराला काय नाही, सगळं वाहून गेलं, बड बिड सगळं माणसं मिली, लय लुस्कानी आमची झाली, आम्हाला वस्तीला आता जायला कुठं म्हटलं तर धारकोण सगळा झाला आमचं। पवार ग्रामस्थ मंडळ आरळ, याच ठिकाणी आज सगळे आमचं जे रस्ते गेले, सगळ्या जमिनी गेल्यात आहे, पाण्याखाली गेल्यात आहेत, खाऊन गेल्यात आहेत, सगळे धुवून गेले, सगळे रस्ते रस्ते सगळे धुवून गेलेत आहे। तर याच ठिकाणी आमचं लवकरात लवकर आमचं हे पुनर्वसन करावं, पुनर्वसन आमचं झालं पाहिजे आणि झालंच पाहिजे। आणि आमच्या कुटुंबामध्ये जेवढ्या कुटुंबामध्ये जेवढी आमची घर आहेत त्या सरकारी एक तरी पण मुलाला नोकरी मिळालीच पाहिजे हक्कानं, आणि आम्ही हक्काची भाकरी आमची मागतोय ते आम्हाला हक्कानं मिळालीच पाहिजे।
एवढं सगळं होऊन पण आमच्या गावात कुणीही प्रशासन आलेला नाही। आज आम्ही दहावी पासून ते पंधरावी पर्यंत आमच्या मुलांचे शिक्षण केलं, या डोंगरामध्ये डोंगर आम्ही पोट भरून आणि मुलांना आम्ही शिकवलं, त्या मुलांना नोकरीचा काही ठिकाणा लागत नाही। तर ही नोकरी हक्काची भाकरी आम्हाला पुनर्वसन करून मिळालीच पाहिजे। आणि कुठनं पण आमच्या गावामध्ये हे यंत्राने होऊद्या कशाने होऊद्या, पण ही मदत आलेली आमच्या गावापर्यंत पोच झालीच पाहिजे। आरलगाव जगन्नाथ दगडो पवार राहणार रहिवासी चापले आरल, आणि पुनर्वस झाल्यापासून गावात गाव उठून आलं आमचं इकडं, आणि तेव्हापासून प्रसंग पडला, पण आम्हाला जागा जमीन दिली नाही, वडिलांनी इकत घेतली तर आणि ती सावली सरकार तुम्ही आमच्याकडे बघा। गावासारखा वनवस नाही, आम्हाला लई वनवस दिला, लई वनवस दिला ना, तर आम्हाला इक द्या, इक देऊन जा आमच्या गावात, असं पाठवू द्या, असं पाठवू द्या गावाच्या आमच्या काय परमेश्वर बोरा बाळाने कुठं जायचं, कुठं जायचं बोरा बाळाने, आम्हाला वनवस लई दिला, मी रहिवाशी आहे, माझं नाव धोंडराम दगडो पवार आहे। आज या ठिकाणी मोठा प्रसंग झालाय, तरी पण कोण इथं प्रशासन किंवा अधिकारी येत नाही। जसं तुम्ही इलेक्शनसाठी इथं आमच्यासाठी धावपळ करता आणि मतं मागता लोकांच्या पाशी, तर तशी आम्हाला भेट तरी द्यायला पाहिजे तुम्ही। हे आता आमची लहान लहान पोरं किंवा गावातली महान म्हातारी माणसं आजारी पडली तर या पुलावर नेणार कसं आणि आम्ही जाणार कसं, तुम्ही लक्ष द्या ना आमच्याकडे। आज तुम्ही जसं हक्काने येता की आम्हाला इलेक्शन घ्या, आम्हाला वोट द्या, पण आम्ही वोट टाकतो पण आमचं मत तुम्ही जाणत नाही। आम्ही शेतकरी माणसं आहे, शेताची काय कशात करायला लागती ते तुम्हाला माहीत नाही अजून नेते लोकांना। प्रशासनानं धावपळ केली पाहिजे, कुठेही डोंगर पडू द्या, पण तुम्ही त्या लोकांची गाठ भेट घ्या। इलेक्शन कसं धावत तुम्ही येता, पळत येता, पोलीस पाटील येतात, अनेक सगळे लोक धावत येतात, अधिकारी येतात, असं आमच्या इथे अजून कोणी आले नाही। जिथून सुरुवात तुम्ही जिथपासून बघणार तिथपासून सगळे खड्डे खड्डे आहेत, नाळे सगळे गेले, गोरासनी चरायला जमीन आरलेले आहेत, पूर्ण भेगा भेगा गेलेले आहेत। आता असं आमच्या जीवपासून शिव लागते, त्या शिवापासून ते गावापर्यंत पूर्ण भेगा भेगा गेलेले आहेत। तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही येऊन बघू शकता की आम्ही थापा ठोकणारी माणसं नाही या धरतीमध्ये, या डोंगर पठारावरती राहणारी कष्ट करणारी माणसं आहे आम्ही। आम्ही चुकीचा काही मार्ग सांगणार नाही, तुम्ही येऊन बघून जावा आणि सत्य परिस्थिती बघा की तो ज्यावेळी आमच्या गावामध्ये एक महिला आजारी पडली त्यावेळी 14 जणांनी डालग्यामध्ये टाकून नेले, आपण तुम्ही व्हिडिओ बघितला असणार। पण जर आता ही वेळ आली, अचानक पाऊस पडला, तर आम्ही ह्या एखादा लहान मुलगा किंवा एखादी गरोदर महिला जर न्यायची म्हणली तर आम्ही तिला कशी नेणार, ह्या प्रसंगातनं कशी नेणार। त्यामुळे रस्ता नाही, काय नाही, खचलंय सगळं। तुम्ही काही यंत्र लावा, पण या गावाची सोय तुम्ही झाली पाहिजे। कमसे कम दवाखान्यात तरी जायला 16 किलोमीटर आम्हाला चालत जायला, 1960 साली आम्ही कोयना धरणातून उठलेलो आहे। आज त्यावेळेपासून आमच्यावरती काही सुधारणा कोणी केली नाही ना, तर काय सुधारणा आहे? आज आम्ही आया बापाने आमच्या आई वडिलांनी स्वतःच्या मेहनतीवरती कष्ट करून ही जमीन घेतलेली आहे, ते बही तुकडे वाहून गेले, आता राहिलंय काय, फक्त आम्हाला आत्महत्या करायची वेळ आलेली आहे। ती आमच्यावरती वेळ येऊ देऊ नका, म्हणजे झालं। एवढंच सर्वांना माझी कळकळची विनंती आहे।